नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आज आपण थालीपीठ बघणार आहोत। खरं तर बेसिक थालीपीठ जे असतात ते भाजणीच्या पिठापासून बनवली जातात, पण इतकी मोठी प्रोसेस कधी कधी करायला जमत नाही, कारण भाजणीचं पीठ तयार करा, मग त्याचे थालीपीठ तयार करा। तर इथे आपण सोप्या पद्धतीने ज्वारीचं पीठ आणि काकडी तर याचा वापर करून आपण इथे टेस्टी, खुसखुशीत आणि मस्त जबरदस्त असे थालीपीठ इथे बनवणार आहोत। तर खूप फटाफट आपले हे थालीपीठ बनतात। रेसिपी स्टार्ट करूया। तर थोडासा मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे। त्यासाठी मी इथे 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत। आलं आपण इथे घेतलेलं आहे। 1 चमचा मी इथे जिरं घेतली आहे, काही कढीपत्त्याची पानं आणि जवळजवळ 15 ते 18 आपण इथे लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत। तर हे सगळं आपल्याला पाणी न घालता फक्त बारीक करून घ्यायचं आहे। मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तर इथे हे आपण वाटण करून घेऊया किंवा मसाला आपण बारीक करून घेऊया। हा जो मसाला आहे तो थोडासा जास्त बनणार आहे, पण यातला आपल्याला फक्त 3 ते 4 चमचे मसाला आपल्याला वापरायचा आहे। तर बाकीचा जो मसाला असतो तो तुम्ही कोणत्याही भाज्यांमध्ये याचा वापर करू शकता। दुसरीकडे आपल्याला काही मसाले लागतात। तर मीठ घेतले चवीनुसार, तिखट घेतलेला आहे 1 चमचा, तीळ घेतले 2 चमचे, धनेपूड 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं आपण इथं हिंग वापरत आहोत। तर या थालीपीठाचा मेन घटक म्हणजे काकडी। तर 2 काकडीचा मी इथं वापर करते। या काकड्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात। धुतल्यानंतर आपण याची सालं जी आहेत वरची ती आपण काढून घेतोय। सालं काढल्यानंतर आपल्याला वरचा आणि खालचा जो काकडीचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे। आणि तसंच आपण एक फोड घेणार आहोत त्याची, आणि आपण दोन्ही काकडींची एक एक फोड आपण खाऊन टेस्ट करून बघणार आहोत, कारण की काकडी कडू असेल तर आपलं थालीपीठ खराब होईल। तर दोन्ही काकड्या आपण थोडंसं खाऊन बघितलेलं आहे, एकदम व्यवस्थित आहेत। तर आता आपण ह्या किसून घेणार आहोत। तर डायरेक्ट परातीमध्येच आपण किसून घ्यायचे, कारण आपल्याला यामध्ये पीठ मळायचं आहे। पीठ मळण्यासाठी आपल्याला इथं 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 4 ते 5 चमचे आपण इथं बेसन घेणार आहोत। तो ज्वारीच्या पिठाचा आपल्याला जास्त वापर करायचा आहे, म्हणजे हे जे थालीपीठ आहे ते पौष्टिक बनणार आहे। रोजच्या आहारामध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर करा, खरंच वजनामध्ये फरक पडतो, वजन कमी होण्यास मदत होते। तर इथं आपण जे कोरडे मसाले दाखवलेले आहेत ते आपण ॲड केलेत। त्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतलाय यामधला 3 ते 4 चमचे आपण इथं घालणार आहोत। तर मी 3 चमचे घेते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट जसं खाताय तसं तुम्ही इथं प्रमाण वाढवू शकता। हे सगळं घातल्यानंतर आपण हाताने प्रथम एकसारखं करून घेतोय, कारण जे काकडीचं पाणी आहे त्यामध्येच आपण प्रथम ही पिठं मळून घेतोय आणि वरती अगदी थोड्याच पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे आणि आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे। जास्त घट्टही पीठ मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही आहे। मीडियम थिकनेसमध्ये आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे। पीठ छान मळून झालेलं आहे, तुम्ही बघताय। आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे। या ठिकाणी लगेचच थालीपीठ आपण थापतोय। इथे पीठ आहे, इथं पाणी आहे आणि पोळपाट घेतलेला आहे। तर पोळपाटावरती आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे। तर मी इथं रुमालाचा वापर करते। हा जो रुमाल आहे तो मी ओला करून घेतलाय, तरी पण वरती थोडंसं पाणी मी इथे शिंपडत आहे। या शिंपडलेल्या पाण्यावरती आपण पिठाचा गोळा घेतोय। हा जो गोळा आहे तो आपण बोटांच्या साहाय्याने हळूहळू प्रेस करणार आहोत। तर प्रेस करताना जी बोटं आहेत त्याला आपण सतत मधून पाणी लावायचं, जेणेकरून हे पीठ जे आहे ते चिकटणार नाही आणि हे थालीपीठ तुटणार नाही। तर काही वेळाने मी हात जो आहे तो पाण्यामध्ये बुडवते। तर या पद्धतीने आपण हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे। तर एकसारखं थापायचं सगळ्या बाजूनी आणि आपल्याला जेवढी साईज जमते तेवढ्याच साईजचं आपण इथे थालीपीठ थापायचं आहे। तर या ठिकाणी मी काही होल करून घेते आणि हे थालीपीठ आता आपण तव्यावरती घालणार आहोत। तर दुसरीकडे तवा आपला चांगला तापलेला आहे। तापलेल्या तव्यावरती तेल सोडणार आहोत आणि आपण ही जी आच आहे गॅसची ती मंद करणार आहोत। मंद आचेवरती आपण थालीपीठ तव्यावरती सोडायचे। तर तुम्ही बघा रुमाल मी कसा घेतलाय आणि ते थालीपीठ व्यवस्थित तव्याला चिकटतं आणि रुमाल आपल्याला उचलायचा आहे। हे जे थालीपीठ आहे ते दोन्ही बाजूंनी आपल्याला मीडियम ते हाय फ्लेमवरती आपल्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे। जे होल केले त्याच्यामध्ये थोडं थेंब आपण तेल घातलेलं आहे, तसंच बाजूनी पण आपण थोडं तेल या थालीपीठाच्या सोडणार आहोत, जेणेकरून हे थालीपीठ छान भाजलं जातं आणि व्यवस्थित निघण्यासाठीही मदत होते। तर छान थालीपीठ दोन्ही बाजूनी आपण भाजून घेणार आहोत। पहिली 1-2 थालीपीठ जी असतात त्यांना थोडं तेल जास्त लागतं आणि जसा जसा तवा सेट होईल, म्हणजे छान गरम होईल, तसं तेल आपण कमी वापरणार आहोत। तर छान दोन्ही बाजूनी आपण ही थालीपीठ शेकून घ्यायची आहेत, कच्ची राहायला नको आहेत, कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ ॲड केलंय
तर ज्वारीचं पीठ शेकण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून आपण मध्यम आचेवरती हे दोन्ही बाजूनी तेल सोडून छान खरपूस असं थोडंसं प्रेस करत करत हे थालीपीठ आपण भाजून घेतलेलं आहे। तर बघताय तुम्ही खूप छान असं आपलं इथं थालीपीठ बनलेलं आहे। तर छान अशी आपली ज्वारीचं पीठ आणि काकडी याचं कॉम्बिनेशन असलेली हेल्दी रेसिपी आपली इथं तयार झालेली आहे। जर फर्स्ट टाइम ही रेसिपी बनवणार असाल तर छोट्या छोट्या साईजमध्ये थालीपीठं तुम्ही बनवू शकता, जेणेकरून ती तुटणार नाहीत। आणि एकदम सावकाशीने आपण ही सगळी कामं करायची आहेत, जेणेकरून भाजायलाही नको, कारण आपण रुमाल तव्यावरती घालून हे थालीपीठ आपण सोडणार आहोत। त्यावेळेस आठवणीने आपल्याला गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे। तर अशा छोट्या छोट्या ज्या छान छान टिप्स मी सांगितल्या त्या नक्की फॉलो करा आणि मस्त अशी हेल्दी आपली इथे रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा। भेटूया एका छानशा रेसिपी सोबत। व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा, भरपूर कमेंट्स करू शकता। तुमच्या शंका, तुमचे काही प्रश्न ते मला तुम्ही कमेंट्सद्वारे पोहोचवू शकता। आणि फर्स्ट टाइम जर चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, जेणेकरून रोजच्या रेसिपी तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील। मस्त खुसखुशीत अशी थालीपीठं, त्यासोबत लोणचं, दही असं मी सर्व करते। तुम्ही नक्की याचा आस्वाद घ्या आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। भेटूया लवकरच। धन्यवाद।